हालेलुया। पुरंदरस पहिलेपत्र सहा ते सात ते आठ वचन, तुम्ही एकमेकावर खटले भरता ह्या सर्व प्रकारे तुमचीच हानी आधीच आहे। त्यापेक्षा तुम्ही अन्याय का सहन करीत नाही, त्यापेक्षा नांदून का सोसून घेत नाही? उलट तुम्ही स्वतः अन्याय व नांदून करीता आणि ते बंधुजनांची करीता। बाइबल सांगते की तुम्ही एकमेकावर खटले चालवता, तुम्ही एकमेकावर अन्याय करता, एकमेकावर दोषारोप करता, तुम्ही एकमेकाचा छळ करता। उलट तुम्ही स्वतः का अन्याय सहन करून घेत नाही? तर तुम्ही अन्याय सहन करण्याऐवजी उलट तुम्ही इतरांवर अन्याय करत आहात, आणि ते पण तुम्ही आपल्या बंधुजनाचे, आपल्याच कुटुंबाचे, आपल्याच लोकांचे, आपल्या बरोबर आपल्या सहवासात असलेल्या लोकांचे तुम्ही करत आहात। वचन सांगते की मात्र अन्याय सहन करण्याऐवजी उलट तुम्ही अन्याय करत आहात। तुम्ही एकमेकाचा छळ करत आहात, विनाकारण तुम्ही एकमेकांवर खटले भरत आहात, एकमेकाविरुद्ध उठलेले आहात। बायबल सांगते की मात्र पहा, आज अनेक लोक, जसं की आज आपण प्रभूला स्वीकारले, कबूल आणि ग्रहण केलेले आहे, प्रभू येशूची ओळख आपल्याला झालेली आहे, तर प्रभूची शिकवणी आपल्या जीवनामध्ये असायला हवी। प्रभू येशू म्हणते, जसे की हा संत पौल म्हणतो, जो प्रभूच्या वचनाद्वारे शिकला होता, जसं की प्रभूंनी त्याला पाचारण केले आणि त्याला निवडले, मात्र दर्शन देऊन प्रेषितांची कृती 9 अध्यायामध्ये, आणि या पोलाचे परिवर्तन झाले, जो अगोदर शोल होता, शोलाचा पोल बनला गेला, आणि प्रभूच्या द्वारे, आपल्याद्वारे जी सुवार्थ त्याला प्राप्त झाली या पोलाला, त्या सुवार्थेद्वारे, त्या शिकवणीद्वारे आज पोल शिकवत आहे। आणि पोलाला गोष्टी शिकवल्या की तुम्ही एकमेकावर अन्याय करू नका, एकमेकावर खटले करू नका, उलट तुम्ही स्वतः सहन करा, कारण तुम्ही आपल्या बंधुजनाचे नुकसान करता, बंधुजनाची तुम्ही हानी करता। खरोखर आपण प्रभूला कबूल केले तर आपल्याला कसं जीवन जगायला हवं? प्रभूच्या नियमाप्रमाणे एकमेकावर अन्याय करता करू नये, एकमेकावर विनाकारण मात्र उठू नये किंवा खटले भरू नये। तर बायबल आपल्याला शिकवते, उलट तुम्ही स्वतः सहन करा। परंतु आज आपण पाहतो, ख्रिस्ताला स्वीकारणारे लोक सुद्धा आज एकमेकाविरुद्ध उठलेले, एकमेकावर खटले भरत आहेत, याची निंदा त्याची निंदा, विनाकारण कोणाचाही पण छळ करत आहे। या गोष्टी घडता कामा नव्हे, म्हणून कोण म्हणतो की तुम्ही बंधुजनाचे करत आहात, म्हणजे तुम्ही प्रभूमध्ये आहात, आणि तुम्हा प्रभूमध्ये असलेल्या लोकांविरुद्धच तुम्ही एकमेकाविरुद्ध तुम्ही उठलेले आहात। तर वचन सांगते हे तुम्ही करू नका। बायबल आपल्याला शिकवते की विनाकारण तुम्ही कोणावर पण अन्याय करू नका। ते बंधुजन असो या इतर व्यक्ती, अगदी आपल्या नात्यातले, शेजारातले, या बिनओळखीचे कोणी व्यक्ती किंवा असतो, कोणावरही अन्याय करू नका, विनाकारण कोणाला पण त्रास देऊ नका। असा तर त्रास देऊच नका, पण विनाकारण सुद्धाही देऊ नका। तर बायबल सांगते उलट आपल्याला अन्याय सहन करायचे, आपल्या आपण सहन करायला शिकले पाहिजे, परंतु इतरांवर आपल्याद्वारे अन्याय होता कामा नव्हे। आपण इतरांना प्रेम केले पाहिजे, प्रेमाने इतरांना जिंकले पाहिजे, परंतु वचन सांगते तुम्ही इतरांवर अन्याय करू नका, विनाकारण कोणाला तुम्ही त्रास देऊ नका। नीती सूत्रे 3 अध्याय 29 वचनापासून ते 30 वचनापर्यंत, तुझा शेजारी तुझं निर्भय राहतो असे पाहून त्याचे वाईट योजू नको। एखादा मनुष्य तुझे वाईट केले नसता त्याच्याशी उगीच भांडण करू नको। वचन काय सांगते? तुझा शेजारी तुझ्या बाजूला निर्भय शांतीने राहतो, तर तू त्याचे वाईट करू नको, किंवा वाईट विचार सुद्धा आणू नको, वाईट योजू नको। तू शांतीने राहतो, मी जाऊन त्याच्या घरात भांडणे पाडेल किंवा त्याच्या घराचा नाश करेल, असे विचार सुद्धा करू नको, असे योजना पण करू नको। उगीच विनाकारण तू मात्र एखाद्या मनुष्याचे भांडण सुद्धा करू नको। कारण असताना विनाकारण कोणाशी भांडू नको, कोणाचा तिरस्कार करू नको, कोणाची निंदा करू, कोणाचं वाईट करू नको, विनाकारण कोणावरही अन्याय करू नको। म्हणून बायबल सांगते तर प्रेम करा, प्रीती करा। आज आपण पाहतो विनाकारण एकमेकावर अन्याय करत आहे, विनाकारण एकमेकाची निंदा करत आहे, विनाकारण एकमेका विरुद्ध उठलेले आहे। कारण असताना मात्र मनुष्य एकमेका विरुद्ध उठलेले आहे। तर वचन सांगते हे तुम्ही करू नका, एकमेकाविरुद्ध उठू नका, आणि आपल्याद्वारे एखाद्या व्यक्तीचं नुकसान होईल अशी कोणतीही गोष्ट करू नका। प्रयत्न करा की आपण इतरांना मात्र परमेश्वर
परमेश्वराचा आनंद देऊ शकणार म्हणून इतरांना कशा प्रकारे प्रभूच्या आनंदाने आपण भरू शकते यासाठी प्रयत्न करायचा. पण आपल्याद्वारे इतरांना काही त्रास होईल, इतरांचे काही नुकसान होईल, इतरांच्या कुटुंबामध्ये काहीतरी समस्या उत्पन्न होईल, इतरांचे कुटुंब तुटले जातील असं काहीच करू नका. अशी कोणतीही वाईट गोष्ट करू नका, तर चांगले करा. बायबल सांगते विनाकारण उगीच तुम्ही कोणाशी भांडण करायला जाऊ नका. तुम्ही आपल्या बाजूला राहणाऱ्या लोकांविषयी सुद्धा वाईट योजू पण नका, त्यांचं वाईट होईल, त्यांचं नुकसान होईल असे विचार सुद्धा आणू नका. तर मात्र तुम्ही प्रेम करा, कोणावरही अन्याय करू नका म्हणून बायबल आपल्याला शिकवत आहे. कोणाचा तिरस्कार करू नका, कोणाचा द्वेष करू नका म्हणून बायबल आपल्याला शिकवत आहे. तर मात्र प्रत्येकावर आपण प्रेम केले पाहिजे. वचन तर सत्य की नीती सूत्र 24:28 वचनात आपल्या शेजाऱ्याविरुद्ध विनाकारण साक्ष देऊ नको, तो आपल्या वाणीने ठप्पू नको. आपल्या शेजाऱ्याविरुद्ध विनाकारण साक्ष देऊ नको. आपल्या शेजाऱ्याचं दुसऱ्या व्यक्ती बरोबर कदाचित भांडण काय असेल, तर मात्र त्या भांडणात आपल्याला पडण्याची गरज नाही. किंवा आपल्या शेजाऱ्याविरुद्ध विनाकारण साक्ष त्या व्यक्तीला देण्याची आपल्याला गरज नाही. आपल्याला समेटे कसं करता येईल, प्रभूचं प्रेम कसं देता येईल यासाठी प्रयत्न करायचे. याची निंदा त्याला त्याची याला ही आपल्यातून घडता व्हावा लागेल. विनाकारण बायबल सांगते आपल्या शेजाऱ्याविरुद्ध जाऊ नकोस. विनाकारण कोणाविरुद्ध कुठेही साक्ष देऊ नको. तुला त्याची आवश्यकता नाही, तुला त्याची गरजच नाही, तू पाप वाढू नको म्हणून बायबल सांगते. विनाकारण तू कोणावर रुकू नको, विनाकारण तू कोणाची निंदा करू नकोस, विनाकारण याच्या त्याला त्याच्या करू नकोस बायबल सांगते. आपल्या जीवनामध्ये चुका नसाव्या, तर आपल्या जीवनामध्ये परमेश्वर पित्याचे प्रेम आणि वचन असावे. जितके चांगल्या गोष्टी आपण करतील तितक्या प्रमाणात परमेश्वर पित्याचा प्रभू येशू पित्याचा अनुग्रह आपल्या जीवनामध्ये असणार. परंतु जर आपण विनाकारण कोणावर अन्याय करतात, कोणाला त्रास देतात, कोणाच्या जीवनामध्ये समस्या उत्पन्न करतात, तर परमेश्वर पित्याचा क्रोध आपल्याला रडण्यासाठी वेळ लागणार नाही, उशीर लागणार नाही, तर त्या क्रोधाद्वारे आपला नाश होऊ शकतो जर आपण असं करण्याचा प्रयत्न केला तर. हालेलुया. म्हणून कोणत्या अशा वाईट गोष्टी करू नका. आपण बायबलमध्ये पाहतो की वचन सत्य 2 Samuel 3:17-19 वचनापर्यंत ज्या वेळेला अब्नेर जेव्हा दाविदाकडे आला, अब्नेरचा हेतू होता की दाविदाला पुन्हा मात्र इस्रायलावरही राजा नेमावे. आणि म्हणून मात्र अब्नेर मात्र या दाविदाकडे आला समजूतदार करण्यासाठी. आणि अब्नेर दाविदाशी बोलभाषण झाले, सर्वांना अब्नेर निघाला, अब्नेर आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. इतक्यात योआबी मात्र लढाईवरून आला. तेव्हा या योआबाने योआबचा होता तो दाविदाचा सेनापती होता, अगदी दाविदाच्या बहिणींचा मुलगा होता. योआबाने मात्र दाविदास म्हटले अब्नेर इथे का आला होता, तुम्हाला माहितीये का की तो तुमच्या विरुद्ध उठलेला आहे, तो काही ना काही बहाणा करीत आणि तुम्हाला मारून टाकेल आणि आपला नाश करेल. परंतु योआब ऐकण्यासाठी तयार नव्हता. योआब म्हटलं की अब्नेर वाईट विचाराने इकडे आलेला आहे. परंतु अब्नेर चांगल्या विचाराने आला होता दाविदाकडे. परंतु योआबाने त्याचा अर्थ चुकीचा काढला आणि योआबाने मात्र अब्नेरला बोलवणी पठवले आणि अब्नेरचा वध केला. बघा अब्नेरची काही चूक नव्हती, अब्नेरने दाविदाचे नुकसान केले नव्हते, तो दाविदाबरोबर समेट करायला आला होता आणि पुन्हा दाविदाला राजा करण्याचा त्याचा हेतू होता. परंतु योआबाने विनाकारण अब्नेरचा वध केला आणि आपला भाऊ असायल याच्या खुनाचा बदलाही घेतला. त्याने अब्नेरचा विनाकारण वध केला. भले अब्नेरने असायलचा वध केला होता, परंतु ज्या वेळेला असायल अब्नेरच्या पाठीस लागला होता, ती अब्नेरने असायला सांगितले होते की तू माझ्या पाठीस लागण्याचे सोडून दे, माझ्यातून तू का मरतोस, तुझ्या भावाला मी काय करून दाखवू. पण असायल काही केल्याशिवाय ऐकण्यासाठी तयार नव्हता आणि त्यामुळे अब्नेरने सुद्धा या असायलचा वध करावा लागला. म्हणून योआबाला वाटलं की याने जाणून बसून माझ्या भावाचा वध केलेला आहे आणि आता तो दाविदाकडे सुद्धा वाईट विचाराने आला होता, म्हणून मी अब्नेरचा वध करतो. अशा प्रकारे मात्र अब्नेरचा विनाकारण वध करतो. ही गोष्ट दाविदाला कळल्यानंतर दाविदाने या योआबास शाप दिला. वचन संधी 2 Samuel 3 त्याच्यामध्ये 29 वचनामध्ये वचन संधी की मात्र दावीद काय म्हणत आहे या योआबास, तो दोष योआबाच्या व त्याच्या सगळ्या पृथ्वी
माथी आणि योगाच्या वंशस्थळी महारोगी काटे टेकी चढणारा तलवारीने पडणारा किंवा अन्न करणारा असा कोणी ना कोणी असल्याशिवाय राहणार नाही. मात्र योबाब त्याच्या कुटुंबावर आणि त्याच्या वंशावर पुढच्या पिढीवर सुद्धा हे शाप येऊन बसले. शाबी कुष्ठरोगी जसे की अशुद्ध लोक किंवा अन्न करणारे ज्यांना पाण्यासाठी मात्र तडपणारे लोक अशा प्रकारचे आजारी अशा प्रकारचे समस्या उत्पन्न असणारे लोक मात्र योबाच्या घरात सापडणारच. योबाच्या घराला त्याच्या कुटुंबाला त्याच्या वंशाला शाप लागला कारण त्याने विनाकारण अब्नेरचं वध केला होता. म्हणून इतकंच नाही बायबल पुढेही सांगते एक राजामध्ये मात्र 2:32 वचनात आपल्याहून अधिक धार्मिक म्हणजे अब्नेर व अमस्सा या दोघांचा वध मात्र या योआबाने केला होता. अब्नेरहून धार्मिक म्हणजे योआबापेक्षा अब्नेर व अमस्सा अधिक धार्मिक होते आणि या दोघांचा वध या योआबाने केला होता. बघा अनेक वेळा आपण एकमेका विरुद्ध जातो आणि आपण सांगतो हे लोक असे वाईट आहे हे लोक येते आपण सांगू शकत नाही. कदाचित आपल्यापेक्षा नीतिमान असेल आणि आपण त्यांच्यापेक्षा पापी असेल. कोण नीतिमान कोण पवित्र कोणी किती चुका केले फक्त परमेश्वर पित्या प्रभू येशू पित्याला ठाऊक आहे. आपण सांगू शकत नाही व्यक्ती वाईट आहे व्यक्ती पापी नाही. बायबल सांगते ज्या मात्र योआबाने दाविदाकडे होता दाविदाचा सेनापती होता या योआबाने अपने आणि अमस्सा या दोघांचा वध केला होता. बायबल सांगते आपणाहून धार्मिक योआबापेक्षा ते धार्मिक होते दोघे अब्नेर आणि अमस्सा या दोघांचा योआबाने विनाकारण वध केला होता. आणि त्यामुळे मात्र बायबल सांगते की शलमून राजाने बनायला म्हटले की योआबास मारून टाक आणि अशा प्रकारे एक राजा 2:28-34 योआबास परमेश्वर पित्याच्या मंदिरातच त्याचा वध करण्यात आला आणि योआबाला त्याच्या स्वतःच्या घरात मुठभंगी देण्यात आली. पहा योआब मरण पावले योआबाचा वध करण्यात आला कारण त्याने आपल्यापेक्षा धार्मिक लोकांचा वध केला होता आपल्यापेक्षा चांगल्या लोकांचा वध केला होता. ही पीडा योआबाच्या घराण्यावर मात्र लागू पडली. त्याने वाईट केल्यामुळे त्याचाही तसंच प्रकारे घातांना नाश झाला. म्हणून विनाकारण कोणाला जुलूम करू नका विनाकारण कोणाला दुःख देऊ नका. आपल्याद्वारे कोणाच्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू गळतील आपल्याद्वारे कोणाही व्यक्तीला वाईट वाटेल तर त्याची शाप आपल्या जीवनात येते असं काही वाईट करू नका. आपल्याद्वारे कोणाच्या डोळ्यातून अश्रू गळता कामा नव्हे चांगलं करा. आपल्याद्वारे इतरांना प्रभूचा आनंद मिळाला पाहिजे अशा गोष्टी आपल्याला करायच्या. विनाकारण कोणावरही अन्याय करू नका कोणावरही अत्याचार करू नका नाहीतर प्रभूचा क्रोध आपल्यावर भडकणार आणि आपला नाश होणार. चांगले करा परंतु वाईट करू नका. प्रभूचे नियम पाळा आज्ञा पाळा की ज्याद्वारे प्रभू आपल्याला अनुग्रह देणार प्रभू आपल्याला आशीर्वादित करणार. वचन सांगते गद्दी कयासमध्ये 5:5 परंतु तुम्ही तर एकमेकात चावता व खाऊन टाकिता तर परस्पराच्या आतून एकमेकाचा संवार होऊ नये म्हणून जपा. वचन काय सांगते पुढे काय म्हणतो तुम्ही तर एकमेकाला खाऊन टाकता चावता भिळता. कुणाने कोणाला लिहिले मंडळीला प्रभूमध्ये असलेल्या लोकांना तो म्हणत आहे. लोकांच्या मध्ये तो म्हणतो की तुम्ही प्रभूला कबूल आणि ग्रहण केलेली लोक आहात. तुम्हाला सत्याची जाणीव वचनाची जाणीव झालेली आहे आणि तरी तुमच्यामध्ये आज एकमेकांविषयी तिरस्कार आहे. सर्व काही तुम्ही एकमेकाला चावता खाता एकमेकांविषयी तिरस्कार जळ नफरत द्वेष झालेली आहे तुमच्यामध्ये तर परस्पराच्या हातून तुमचा नाश होऊ नये म्हणून जपा. कारण जर आपण विनाकर कोणा अन्याय करत आहोत कोणाचा तिरस्कार कोणाचा द्वेष करत आहात तर वचन सांगते परमेश्वर पित्याच्या हातून आपला नाश होणार. प्रभूला कबूल ग्रहण केलेले आपण लोक आहोत तर आपल्यामध्ये कोणाविषयी द्वेष तिरस्कार निंदा नफरत नसावी. कारण असे जर आपण करत राहणार तर देवाचा क्रोध आपल्यावर भडकणार परमेश्वर पित्याचा शाप आपल्या जीवनात येणार आणि आपली कधीच प्रगती होणार नाही. म्हणून बायबल सांगते तुम्ही एकमेकाला चावू नका म्हणजे एकमेकांचा तिरस्कार करू नका एकमेकांशी मनामध्ये द्वेष वापरू नका. प्रेम करा क्षमा करा प्रीतीने राहा कोणावर अन्याय करू नका कोणावर जुलूम करू नका कोणाविषयी वाईट योजू पण नका. आपल्या मनात चांगल्या भावना
पवित्र भावना ठेवा, विचारद्वारे प्रभू आपल्या जीवनात कार्य करणार, प्रभूची कृपा आपल्या मध्ये करणार. कारण फिलिपकडस पत्रामध्ये 2:3-4 वचनापर्यंत तळत पाण्याच्या अथवा पोकळ डोल विरविण्याच्या बुद्धीने काही करू नका, तर लिंटीन एकमेकांना आपणापेक्षा श्रेष्ठ माना. तुम्ही कोणी आपली हित पाहू नका, तर दुसऱ्यांचेही पहा. वचन काय सांगते? तळत पाण्याच्या अथवा पोकळ डोल विरविण्याच्या बुद्धीने काही करू नका, एकमेकांमध्ये भांडण उत्पन्न होतील, तंटा उपस्थित होईल, म्हणून अशा गोष्टी करू नका. स्वतःचा स्तुती होण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी इतरांमध्ये भांडणे पाडू नका. बाहेर इतरांमध्ये तुटाफुटी निर्माण करू नका. तू स्वतःचा गौरव करायला जातो, पण तू दुसऱ्यांमध्ये भांडणे उत्पन्न करत आहे, दुसऱ्यांमध्ये तुटाफुटी निर्माण करत आहे, तर बाहेर सरते असं करू नका. तुम्ही स्वतःपेक्षा इतरांना मात्र थोर माना, आपल्यापेक्षा इतरांचे हित पहा, स्वतःपेक्षा इतरांचे हित पहा. अनेक वेळा आपण आपला स्वतःचा स्वार्थ पाहतो, दुसऱ्यांचं चांगलं आहे भलं त्याचा विचार करत नाही, पण आपण विचार करतो माझं चांगलं झालं पाहिजे. तर बाहेर संधे योग्य नाही. तू स्वतःचा गौरव करण्यासाठी प्राणमध्ये जर तट पाडत आहे, कुठे निर्माण करत आहे, भांडे उत्पन्न करत आहे, तर हे योग्य नाही. तू आपलेच नाही, तू इतरांचे हित पा, इतरांच्या हितासाठी प्रयत्न कर, दुसऱ्यांचं तू चांगलं कर, भले कर, की ज्याद्वारे तुझे चांगले होईल. जो आपण इतरांना प्रेम करणार, इतरांना क्षमा करणार, तेव्हा आपण प्रभूच्या अनुग्रह आणि सामर्थ्याने आपण भरले जाणार. वचन सध्या 25:2-44 वचनापर्यंत दावीद, जेव्हा दावीदला बाळ आहे की नाबाला एक असा पुरुष, एक मोठा पुरुष होता, नाबाला एक श्रीमंत मनुष्य होता, आणि दावीदाने आपल्या 10 तरुण पुरुषांना या नाबालाकडे पाठवले आणि काय सांगितले की तुम्ही नाबालाकडे जा आणि नाबाला सांगा की सर्व मी कुशल ठीक आहे ना, आणि त्याला सांगा की मात्र आपला हात चालेल तितका आपला पुत्र दावीद याला आपण अन्न पाणी द्या. मी ऐकले की आपण मेंढ्याचे कातडे काढता, तर मांस आणि मात्र मला द्या. आपला हात चालेल तेवढे मला मांस द्या, कारण माझे लोक रानात जंगलात आहेत आणि भुकेने. ज्या वेळेला दावीदाने एवढं सांग पाठवलेलं की ज्या वेळेला तुझे लोक जंगलात राहणार होते, तेव्हा आम्ही त्यांना संरक्षण दिले, आम्ही त्यांना कोणताही उपद्रव केला नाही. आम्ही तुझ्या लोकांचा जेव्हा ते शेळे मेंढी चालत होते, तेव्हा आम्ही त्यांचा सांभाळ केला. तर आता तुझा हात चालले तितकं आम्हाला मांस दे, अन्न सामग्री दे. परंतु ही गोष्ट नाबालाने ऐकल्या, तर नाबालाला राग आला आणि नाबाल दावीदाने पाठवलेल्या तरुण पुरुषांना काय म्हणतो, आजकाल असे बरेच लोक येतात, दावीद कोण? आणि अशा लोकांविषयी मला नाबाल काय म्हणत आहे, म्हणजे दावीदाविषयी काय म्हणून म्हणत आहे, चुकीचं तू म्हणत आहे, तू काय म्हणत आहे पहा. त्याने म्हटलं, नाबालाने म्हटलं, दावीदाच्या सेवकास म्हटले, दावीद कोण? हा इशाचा पुत्र कोण? आजकाल बहुतास आपापल्या घराला सोडून पळून जातात. माझ्यानं माझे पाणी आणि माझ्या कातडण्यासाठी मरलेले पशुचे मांस जे कोण कुठले हे मला ठाऊक नाही, असल्या लोकांस मी देऊ काय? वचन काय सांगते, या नाबालाने तर पूर्ण रीतीने नाकारले, नाकारले तर नाकारले, अगदी दावीदाचा अपमान पण केला. या गोष्टी जशाच्या तशा दावीदाने पाठवलेल्या तरुण पुरुषाने मात्र दावीदाला जाऊन सांगितल्या, किंवा दावीदाला राग आला. दावीदाने म्हटलं, आपल्या तलवारी तयार कर, आपल्या कमरेस लटकावा, कारण सकाळ होईपर्यंत नाबालाच्या नगरातला एकही पुरुष जिवंत राहता कामा नये. दावीद मात्र आता येऊन नाबालाच्या प्रत्येक पुरुषास मारून टाकेल. ही गोष्ट जेव्हा नाबालाच्या एका व्यक्तीला कळाली, तेव्हा त्या दासाने जाऊन मात्र अभिनय जी नाबालाची पत्नी होती तिला म्हटले की मात्र या दावीदाने मात्र आम्हाला इतकं संरक्षण दिले, जेव्हा मी जंगलात होते, शेतामध्ये चालत होते, आम्हाला कोणतीही हानी पोचू दिली नाही, पण आमचा सांभाळ केला. आणि आज दावीदला मदत लागले, तर नाबालाने धन्याने नाकारले. अभिगेलला त्याने म्हटलं, काहीतरी करा, नाहीतर मात्र सकाळ होईपर्यंत नगरात नाही पुरुष जिवंत राहणार नाही. अभिगेलने ताबडतोब जेवणाची तयारी केली आणि जेवण घेऊन ती दावीदाच्या भेटीस गेली. तिने दावीदास म्हटले की मात्र परमेश्वर आपल्या बरोबर आहे, परमेश्वर आपल्याला राज्य देणार, आपण राजा होणार, आपण नाबालाच्या पाठीस लागू नका. त्याचं नाव नाबाल, नाबाल म्हणजे मूर्ख. आणि अभिगेल दावीदाला विनंती करत आहे. जेव्हा अभिगेलने दावीदाला विनंती केली आणि दावीगेलने जन्म सामग्री आणली होती, ती सर्व दावीदाला दिली. आणि जर तिने विनंती केली, तर दावीदाने म्हटलं, मी तुझी विनंती मान्य केली आहे, जा. जर तू इथे आली नसते तर बरोबर
सकाळपर्यंत नाबालाचा एक एक गुरु जिवंत राहिला नसता. परंतु आता तू सुखरूप जा. दाविदाने अभिगेलने आणलेल्या अन्न सामग्रीचा स्वीकार केला आणि तिला शांतीने पाठवले. अभिगेलच्या विनंतीद्वारे दाविदाने कोणत्याही पुरुषाला मारलेले किंवा वध केला. अभिगेल घरी आली तिने पाहिलं की तिचा नवरा नाबाल याने मोठी मेजवानी दिलेली आहे. तिने त्याला रात्र काहीच सांगितले नाही. सकाळ झाली तर त्याचे नशा उतरला तर त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. नंतर परमेश्वर पित्याने नाबाला असा तडाखा दिला की 10 दिवसांच्या आत नाबाल मरण पावला. बघा नाबाला जशी करणी केली तसं फल त्याला भोगावे लागले. दाविदाने उपकार केले होते नाबालावर. दाविदाने नाबालाच्या शरीरात मेंढरांचा संहार केला होता. दाविदाने नाबालाच्या जे नोकर होते दास होते धनगर जे होते त्यांचा सापार केला होता. परंतु नाबालाने मात्र उपकाराबद्दल अपकार केले. त्याची फेड मात्र चांगल्या रीतीने न करता नाबालाने वाईट रीतीने केली. दाविदाने नाबालावर उपकार केले होते परंतु नाबालाने वाईट रीतीने वर्तन केले. त्यामुळे देवाने नाबालाला तडाखा दिला आणि नाबाल मरण पावला. विनाकारण तो दाविदाविरुद्ध बोलू लागला होता नाबाल. आणि नाबालाने दाविदाला कोणतीच मदत केली नव्हती. भले दाविदाने इतकी मदत केली होती तरी. आणि त्यामुळे परमेश्वर पित्याने नाबालाला तडाखा दिला आणि नाबाल स्वतः मरण पावला. पण दाविदाचे काही नुकसान झाले नाही. देवाने दाविदाच्या होणारे रक्तपात होणारे जे पाप होत त्यापासून दाविदाला वाचविले. आणि दाविदाचा शत्रू नाबाल हा मात्र मरण पावला. पण दाविदाचे काही नुकसान झाले नाही. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीने आपल्यावर चांगले उपकार केले असते आपल्याला मदत केली असते और प्रसंगाला जेव्हा वेळ येते त्या व्यक्तीला मदत करण्याची त्याला साथ देण्याची तेव्हा आपण नाकारतो. आणि काही वेळा आपण तर त्याच्या विरुद्ध जातो. आपण उपकाराबद्दल अपकार करतो. अशी परिस्थितीमध्ये जर आपण जीवन जगत आहोत तर नाबालासारखी परिस्थिती आपली होणार. जो उपकाराबद्दल अपकार करतो उपकाराची फेड अपकाराने करतो वाईट रीतीने करतो आणि विनाकारण कोणाही विरुद्ध उठतो अशा व्यक्तीवर देवाचा क्रोध भडकणार. अशा व्यक्तीवर देवाचा क्रोध भडकणार. नाबाल दाविदाविरुद्ध बोलू लागला. ज्या दाविदाने त्याला मदत केली होती परंतु सत्यशेवटी 10 दिवसाच्या नाबालच मरण पावला. हे घर माझे अन्न माझे म्हणणारा नाबाल सर्व सोडून गेला. म्हणून कोणा विरुद्ध जाऊ नका. जर कोणी तुमच्यावर उपकार केले तुम्हाला मदत केली लेवर प्रसंगाला तुम्हाला सहाय केले त्या व्यक्ती विरुद्ध तर कधीच जाऊ नका. जर त्या व्यक्तीला गरज आहे तर मदत करा त्याला सहाय्य करा पण त्या व्यक्ती विरुद्ध जाऊ नका. उपकाराची फेड अपकाराने करू नका. नाही तर देवाचा क्रोध मात्र भडकणार. चांगल्या गोष्टी करा. एकमेकाला सहाय्य करा. प्रेम करा. ज्यावर आपण प्रभूच्या विपुल अनुग्रहाने आणि विपुल सामर्थ्याने मात्र आपण भरले जाणार. प्रभू आपल्याला अनुग्रह देणार. कुणावर विनाम करा मात्र अत्याचार करू नका. तिसरी गरज पहिल्या पत्रामध्ये वचन सांगते की 4:6 कोण काय म्हणतो. कोणी या गोष्टीचे उल्लंघन करून आपल्या बंधूंचा गैरफायदा घेऊ नये. कारण प्रभू या सर्व गोष्टीबद्दल शासन करणार आहे. मी आम्ही तुम्हास अगाऊ सांगितले होते बजाविले होते. वचन सांगते कोणी आपल्या बंधूचा गैरफायदा घेऊ नये. विनाकारण तुम्ही कोणावर अन्याय करू नका. त्याचा गैरफायदा घेऊ नका. तू संकटात आहे त्याला मदतीची गरज आहे. मग तुम्ही त्याचा गैरफायदा घेऊन मात्र त्याचा वापर करू नका. अनेक वेळा मनुष्य इतका स्वार्थी बनतो की ज्या वेळेला त्याच्याकडे कोणी मदतीसाठी येतो तेव्हा मात्र त्या व्यक्तीला मदत करण्याची त्या व्यक्तीचा अयोग्यरित्या वापर करतो गैरफायदा घेतो. प्रभूमध्ये जीवन जगत असताना तुम्ही कोणी कोणाचा गैरफायदा घेऊ नका. विनाकारण त्याच्यावर अन्याय करू नका. विनाकारण त्याचा वापर करून घेऊ नका स्वतःच्या स्वार्थासाठी. उलट त्याला सहाय्य करा मदत करा. परंतु कोणाचा गैरफायदा करून घेऊ नका. जर अशा प्रकारे गोष्ट आपण करणार तर परमेश्वराचा क्रोध भडकणार. एखाद्या व्यक्तीला मदतीची गरज आहे त्याला मदत करा त्याला सहाय्य करा कारण त्याचा गैरफायदा घेऊ नका. की या व्यक्तीला मी मदत करतो माझा काहीतरी फायदा होईल म्हणून. प्रभूने जे शिकवले जे प्रेम दिलेले तेच प्रेम त्या व्यक्तीला देऊन त्याला सहाय्य करायचे त्याला मदत करायचे. परंतु कोणाचा गैरफायदा घेऊ नका. मला काहीतरी मिळेल म्हणून मी मदत करेन. मला या व्यक्तीपासून फायदा नाही तर मी या व्यक्तीला मदत करणार नाही हा विचार करू नका. इतके स्वार्थी बनू नका. तर प्रभूच्या नियमाप्रमाणे आणि प्रभूच्या आज्ञेप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा. ज्याद्वारे प्रभू आपल्याला अनुग्रह देणार प्रभू आपल्याला आशीर्वाद देणार प्रभू आपली उन्नती करणार आणि आपली प्रगती करणार आपल्या जीवनात आपल्याला सर्व गोष्टी देणार जेव्हा आपण प्रभूच्या नियमाप्रमाणे आणि आज्ञेप्रमाणे चालणार.
बायबलचे सत्य लेविया पुस्तकामध्ये लेवी 19:14 वचनात तुम्ही चोरी करू नये, एकमेकाशी कपटाने वागू नये व लबाडी करू नये. माझ्या नावाची खोटी शपथ बघून आपल्या देवाच्या नावाला कलंक लावू नये. मी परमेश्वर आहे. आपल्या शेजारा जुलूम करू नको व त्याला लुभाडू नको. मजुराची मजुरी रात्रभर दिवस उजेडापर्यंत आपल्या बरोबर आपल्या जवळ ठेवू नको. पहिल्याला शिलाशा देऊ नको. ठोकर लागेल अशी वस्तू आपल्यापुढे ठेवू नको. तो आपल्या देवाचे बायबला मी परमेश्वर आहे. वचन काय असते बघूया. वचना तू चोरी करू नको, एकमेकाशी कपटाने वागू नको, लबाडी करू नको. चोरी करू नको, कोणाच्या वस्तू तू चोरीच नको आणि एकमेकाशी कपटाने वागू नको आणि लबाडी करू नको. तू कोणाला लुभाडू नको, कपटाने वागू नको. एकमेकाविरुद्ध तुझ्यामध्ये कपट नसावे. भले बाहेर दाखवताना प्रेम दाखवतात पण परंतु मनामध्ये अहंकाराने कपट झालेले असते. कपट तुझ्या मनामध्ये तळावशी नसावे. प्रभू म्हणतो माझ्या नावाच्या खोट्या शपथा वापरून माझ्या नावाला कलंक लावू नका. अनेक लोक प्रभूचं नाव वापरणार, प्रार्थनेचं नाव वापरणार आणि इतरांना चुकीची शिकवण देणार. प्रार्थनेच्या नावाने, प्रभू येशूच्या नावाने, बायबल मध्ये असेल असं सांगून चुकीची शिकवण देऊ लोकांना, मात्र चुकीच्या गोष्टीवर विश्वास करायला लावणार. लोकांचा विश्वास जिंकणार किंवा जसं की लोकांना चुकून किंवा पाप किंवा वाईट करायला लावणार, मात्र देवाविरुद्ध परमेश्वर विरुद्ध वाईट गोष्टी सांगून जी बायबल मध्ये नाही ते सांगून. असे अनेक लोक आहेत जे बायबलचा चुकीच्या रीतीने सुद्धा उपयोग करत आहेत. बायबलच्या वचनाचा अर्थ चुकीच्या रीतीने काढणारे सुद्धा लोक आहेत. तर बायबल सांगते आपल्या देवाच्या नावाला कलंक लावू नकोस. काही गोष्टी करताना विनाकारण प्रार्थनेच्या आणि देवाच्या नाव किती मध्ये टाकू नकोस, नाहीतर देवाचा क्रोध भडकणार. आपल्या शेजाऱ्या जुलूम करू नको, त्याला लुभाडू पण नको. कोणाला तू जुलूम करू नको, त्याला लुभाडू पण नको. त्याच्याकडून फक्त घेण्याचं काम करू नको, तर त्याला मदत करण्याचं काम कर, त्याला सहाय्य कर. मजुरीची मजुरी रात्र भर दिवस उजेडापर्यंत आपल्या जवळ ठेवू नको. जर एखाद्या मित्र आपल्याला मदत केली ना तर त्याला गरज आहे, त्याला सहाय्य कर. कोणी तुझ्याकडे मजुरी करत आहे का, त्याची परिस्थिती गरीब आहे, ताबडतोब मात्र तू त्याचे पैसे त्याची मजुरी त्याला दे.
जर आपण चांगल्या गोष्टी करत आहोत तर प्रभूचा अनुग्रह आणि आशीर्वाद आपल्यावर राहणार. प्रभूच्या अनुग्रह आणि आशीर्वादाने आपण भरले जाणार. प्रभू आपली उन्नती आणि आपली प्रगती मात्र करणार. प्रभू आपल्या जीवनात आपल्याला सर्व गोष्टी देणार जर आपण प्रभूच्या नियमाप्रमाणे चालणार. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणावर चुलून जबरदस्ती करू नका, कोणाचा गैरफायदा करू नका. सहाय्य करा, मदत करा, प्रेम करा, हाच ख्रिस्ताचा नियम आहे. हा नियम पूर्ण केल्याने प्रभूचा अनुग्रह आपल्याला मिळणार. हालेलुया, हालेलुया, हालेलुया.